प्रॉब्लेम असेल कदाचित, तर धन्यवाद. लाईव्ह मला कट झाली, त्यामुळे मी पुन्हा चालू केली आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज जॉईन व्हा. त्यामुळे पटकन एकदम करावी लागली एंड. तर छान छान कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. नमस्कार मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. म्हणजे पटापट डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. लाईव्ह मध्ये संपवावी लागली, लोडिंग आलं त्यामुळे. म्हणजे पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि छान छान कमेंट करा. म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेममुळे मला लाईव्ह संपवावी लागली. तर पटापटा प्लीज कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हाय मानसी. अगं नेटवर्क प्रॉब्लेममुळे मला लाईव्ह संपवावी लागली. लाईक डन. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. पटापट सर्वांनी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. झोप येता खुशी, झोप तू. मी मगाशी का बोलत होती ते कळालं का प्रीतिया तुला? हो रोशनी, कळालं. हॅलो भडर. हाय हॅलो, मानसी बोलते. अगं ताई, काय नव्हतं झालं, अपडेट नव्हतं केलं म्हणून तसं झालं होतं. ओके, मग आता चालू झालंय ना? सिद्धी म्हणते लाईक डन, थँक्यू. भंडार, कैसे हो भाई? आप अच्छे ही होंगे, आपके विचार भी बहुत अच्छे होंगे. बहुत धन्यवाद. बहन को प्यार देने के लिए बहुत बहुत धन्यवाद भंडार भाई. मानसी बोलते येस झालं चालू. ओके मानसी, अपडेट केलंस ना, व्हेरी गुड. सत्यजित दादा म्हणते प्रीतिया ताई जय भीम, जय शंभू दुपार. नमस्कार दादा, नमस्कार. मानसी ताई नमस्कार. सिद्धीताई हसतायत. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, प्लीज डबल टॅप करा. नमस्कार सत्यजित दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. सिद्धीताई नमस्कार असं सत्यजित दादा म्हणतात. सत्यजित दादा, आज काय कोंबडा आहे का? 10 लाईक्स होऊन जाऊ दे. झालं का जेवण ताई? हो सत्यजित दादा, झालं. मानसी आवरते सगळं आणि मी येते तुझ्या लाईव्हला. मानसी किती वाजता आहे तुझी लाईव्ह? मानसी ब्लॉग म्हणते येस. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सत्यजित दादा म्हणते संध्याकाळी आहे कोंबडं. अरे वा, संध्याकाळी आहे का कोंबडं? कोंबडं आरवलंय संध्याकाळी. मानसी बोलते इव्हिनिंगला 6 वाजता. ओके, 6 वाजता आहे का? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा. विजय पिचाड,
हाय ताई, हाय नमस्कार विजय दादा, स्वागत आहे लाईव्हला. कुठून आहात दादा तुम्ही? विजय दादा नमस्कार, प्लीज सबस्क्राईब. कोंबडं आरवलं संध्याकाळी. सागर दादा नमस्कार, हाय सागर दादा, मी आलो परत. सॉरी या दादा, मग अशी लाईव्ह नेटवर्क प्रॉब्लेममुळे अडकत होती, मग कट करून मी परत लाईव्ह आली. धन्यवाद दादा लाईव्हला. सर्वांनी कमेंट करा पटापटा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अरे झोप ना तू. जाऊ दे, झोपतो आता मी. हा दर जरा घे घे जा. आनंद घे जा. नमस्ते भैया, धन्यवाद भैया. मी आलो पर. जाऊ दे, झोपतो आता मी. सागर दादा झोपताय का? दुपार झाली, झोपेची वेळ झाली. ताई विजय पिचड म्हणते, ताई आम्ही जुन्नरकर. हो का दादा? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला रोज लाईव्ह असतं दुपारी 1:15 वाजता. आज जरा उशीर झाला. सत्यजित दादा म्हणजे कोंबडी सकाळीच आवरली ताई, संध्याकाळी पण आवरेल बघा. सागर दादा म्हणते कोण आहे तिथं? कुठे दादा? रामदास दादा मी पण आहे. हॅलो रामदास दादा, स्वागत आहे. खुशी परी हाय. हाय मानसीताई मावशी. आशाताई म्हणतात आशा रामचंद्र नमस्ते. नमस्ते आशाताई. गजानन दादा म्हणते ताई आज भाजी काय केली ग? आज अंडा करी बनवलेली, अंडा करी. सागर दादा म्हणतात दाखवा जरा तुमचं बाळ. माझं बाळ लाईव्ह ह्याला पण असतं दादा, व्हिडिओज ना असतं बघा तुम्ही. आशाताई अभिजित काय, अभिजित दादा नमस्कार, स्वागत आहे तुम्हाला चॅनलला माझ्या. प्लीज डबल टॅप करा यार, सर्वांनी डबल टॅप करा, कोणीच करत नाही यार. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे. सुलक्षा ताई हाय. ताई कशी, उदय म्हणतायत ताई कशी आहेस? मजेत ना? हो उदय दादा, प्लीज डबल टॅप करा, सर्वांनी जॉईन व्हा माझ्या चॅनलला. डीके मेहर हाय नमस्कार. प्लीज डबल टॅप करा चॅनलला. संध्याकाळी पण आवरेल का? हो हो आवरणार बघा. उदय दादा मी पण कोकणचा आहे, तुका माहीत हा ना? नाही माका कसं माहिती असतला? तुम्ही माका कोकणातले आहात असं माका कसं माहिती असतला? उदय दादा प्लीज चॅनलला जॉईन करा आणि कोकणातल्या माणसांका सपोर्ट करा, म्हणजे माझ्या माका कळत की तुम्ही कोकणातलेच असा. तसा आशाताई रडतायत. गणेश दादा हाय आशा. सुलक्षा देवी म्हणते परत लाईव्ह येईल. गो होय गो. उद्या त्यांचा माका टाइम नाही मिळत. ओके, त्यामुळे लाईव्ह घेणंच नाही. ओके ओके, पण आता लाईव्ह लिहिलाच ना, डबल टॅप करूनच जावा. कचरा सेठ कैसे हो? नमस्कार मंडळी, स्वागत है आपका. अभिजित दादा म्हणतात केलं लाईक. थँक्यू अभिजित. जेवलात का अभिजित दादा तुम्ही? आशाताई म्हणतात हे देर आर यू गोइंग बैक होम फ्रॉम? नहीं मैं गाँव नहीं गई हूँ. गणेश दादा म्हणतात हाय आशा. रामदास दादा म्हणते मला कोण फिरायला जाणे आवडते. हो का? फिरायला सर्वांनाच आवडतं दादा, आम्हालाही आवडतं. मोहन नाईक राम राम. नमस्कार मोहन दादा, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा चॅनलला. मोहन नाईक राम राम, नमस्कार.
सुलक्षाताई लाईक केलंय मगाशी मगो आता कर मगो. उदय दादा म्हणते मी महाडचा आहे. ओके दादा, मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. सत्यजित दादा म्हणते मग काय खरं नाही कोंबड्याचं. अभिजित दादा बाळ छान आहे बरं का. धन्यवाद अभिजित दादा, थँक्यू सो मच. बाबा किंग, अरे ताई कशी है? मी मस्त आहे बाबा किंग. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा माझ्या चॅनलला. मी पाहिलो व्हिडिओमध्ये. हो का अभिजित दादा, थँक्यू सो मच. थँक्यू. मोहन दादा म्हणतायत राम राम. राम राम मोहन दादा. आशा बेलगे धन्यवाद ताई. सुलक्षा ताई धन्यवाद. अभिजित दादा म्हणतात गोंडस आहे बाळ तुमच्यासारखं. धन्यवाद अभिजित दादा, थँक्यू सो मच. गणेश दादा म्हणतात माझी ताई. गणेश दादा कसे आहेस तू? प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. कशी आहे ताई? बाबा किंग म्हणतात मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात सांगा. उदय दादा तू माझी बहीण आहेस. हो दादा, मी तुमची बहीण आहे. गणेश दादा म्हणते आहेस ना तू माझी आई ताई. हो नक्की. गजानन दादा म्हणते माझी लाडकी ताई प्रीती, संध्याकाळी लाईव्ह येशील ना ग? संध्याकाळचं काही सांगू शकत नाही दादा. गणेश दादा म्हणतायत माझी जीव ताई आहे माझी आई. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा या ताईसाठी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा या ताईसाठी. बाबा की म्हणते ताई यू आर माय आई. येस डेफिनेटली. राजेश कदम म्हणतायत हाय, गोवा इथून लाईव्ह आहे. एक दिवस गोवा फिरायला या. नक्की दादा, नक्की येईन. राजेश दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. ताई बाल झालो म्हणजे काय? माझं खरं गाव कासे गाव हाय. ओके ताई बाल झालो म्हणजे बाळ झालात काय? सर्वेश दादा, हॅलो सर्वेश, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्रकाश शर्मळकर हाय तायडे, जेवण झालं का? तू कितना आहेस? मी एकच आहे. हो प्रकाश दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? कुठून बोलताय नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. दीपक छोले, गुड आफ्टरनून दीपक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. चिन्मय अवते, आई म्हणा की आई बोलली. आशाताई तू संगमेश्वर मध्ये खयो राहतेस माका सांग, मी येईन भेटाक. उदय दादा मी संगमेश्वरला नाही, सिंधुदुर्ग मध्ये राहतोय. राजेश दादा म्हणते मी कुडाळचा आहे पण गोवा इथं राहतो. हो का, तुम्ही कुडाळचे? माझा पण तालुका कुडाळच आहे राजेश दादा. राजेश दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा राजेश दादा, कारण माझं लाईव्ह असतं. मी देवाला येतो. ओके देवाला येता का? प्रकाश दादा म्हणते मी चिपळूण वरून आहे. ओके प्रकाश दादा, कोकणातले आहात ना सर्व? प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. अभिजित दादा म्हणताय 2-3 दिवस काय लाईव्ह वरती येईला जमलं नाही काम असल्यामुळे. असू दे अभिजित दादा, आता आलात ना, इट्स ओके. आवडलं आम्हाला तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद अभिजित दादा. निलेश दादा म्हणताय, निलेश चव्हाण म्हणते गाव तुमचं गाव कोणतं? माझं गाव आहे कोकण, सिंधुदुर्ग, कुडाळ तालुका. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा दादा. गजानन दादा म्हणते ताई तू आता मला सांग, हे माझं गाव कोणतं? माझं गाव कोणतं? तुमचं कणकवली होय ना दादा? तुमचं कणकवली ना गाव? गजानन दादा. तानी का बोबाडे. हाय दीदी. हाय तानी म्हणते आम्ही तुला. तुला नावच येत नाहीत. तानीच बोलते.
हाय तानी, कशी आहेस तू? प्लीज चॅनलला डबल टॅप कर आणि जॉईन हो. चिन्मय दादा म्हणते ताई एकदा वेदांत म्हण की. हाय वेदांत, हॅलो. माका माका भावाने बायको देवरूख केली. हा म्हणजे भावाने, तुमच्या भावाची बायको देवरूख मधली आहे काय? वा वा वा, खूप मस्त. ज्ञानदेव साळुंके, नमस्कार ज्ञानदेव दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. शुभम लोखंडे, हाय शुभम दादा, कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय नक्की सांगा. आणि प्लीज जॉईन व्हा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे माझ्या. राजेश कदम, कुडाळ बांबुळी, आज देव दिवाळी जाते आहे जतलेला या. हो, देव दिवाळी आहे ना आज. वा वा वा, येतो दादा बांबुळीला. अभिजित दादा, लाईव्ह वरती नसलो तरी दररोज मिस केलं बरं का मी तुम्हाला. अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद अभिजित दादा. तानाबा दिते, नमस्कार तानाबा. आशा ताई म्हणतात बिग बॉस नमस्ते नमस्ते. कुशल म्हणतोय ओके. हाय कुशल, प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. गजानन दादा म्हणतात अगं ताई माझं गाव अकोला विदर्भ. सॉरी दादा, गाव लक्षात नाही राहत माझ्या. सिद्धी म्हणते येते ग कमेंट आता. ओके, व्हेरी गुड, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. उदयदान, आपले कोकणचे का झोपले का ताई? कोणी नाही झोपले, सगळे जागे आहेत. तनिष्का, मग एस नाहीये ना ग तनिष, SHA पाहिजे होता. SHA स्पेलिंग मिस्टेक आहे. हाय तनिष्का, कुठून बोलतेस तू नक्की सांग. चिन्मय बोलते ताई एकदा यश माकी. काय हो दादा, ह्याचं त्याचं नाव एकदाच घेणार आता मी. हाय यश. अनुराग दादा म्हणतात हॅलो ताई. हाय अनुराग. ऑर्गेमिंग, हाय ऑर्गेनिंग. प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. 20 लाईक्स तरी होऊन जाऊ दे, त्याशिवाय मी पुढच्या कमेंटच वाचणार नाही. तुम्ही 20 लाईक्स पण करत नाही आहात. 15च झाले. 16, 17, 18, 19, 20 तर झालेच पाहिजे. राजेश दादा म्हणतात खाजा पाठवून देतोय. होय होय राजेश दादा, द्या, मला लय आवडतं खाजा. हाय क्रांतीताई, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कसे आहात तुम्ही नक्की सांगा. काय करताय, जेवलात का नक्की सांगा. सिद्धी म्हणते कांदा घेऊन जावा आता. अशोक दादा म्हणतायत हाय मॅडम. हाय अशोक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अनुराग दादा म्हणताय जेवण झालं का? हो अनुराग दादा, जेवली. अगं तुला लाईक केलं बघ, धन्यवाद. ऑर्गेमिंग, कुठून बोलताय? प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा दादा. माझे कोकणातली आहे मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. छान छान महाराष्ट्र राज्याबाहेरचे देखील टुरिस्ट प्लेस आहेत. क्रांतीताई म्हणतायत काय करता? काय नाही ताई, लाईव्ह चालू आहे, या लाईव्हला जॉईन व्हा. आशा बेलागे म्हणतात हायडिंग, यांचं तर काय भाषाच कळत नाही बाई. धन्यवाद आशाताई. क्रांती म्हणतात ओळखलं का? हो क्रांतीताई, ओळखलं की. तुमचे पण मी व्हिडिओ पाहिले, खूप छान आहेत रेसिपीच्या. मी अंगद. ओके अंगद दादा, नमस्कार. आजे ओळखलं, आजे मला. हो ओळखलं रे नातवा, तुला ओळखलं. अभिजित, गाव कोणतं सांगा माझ आहे. अरे बापरे, आता प्रत्येकाची मी गावं सांगायची का दादा? असं कसं यार. पण मी तुमचं सांगते, तुमचं गाव आहे अक्कलकोटच्या इकडे राहता तुम्ही, स्वामी समर्थांच्या जवळ, म्हणजे थोडंफार आसपास राहता. आता मला पूर्ण प्रॉपर गाव माहिती नाही आहे, आठवत नाही आहे सांगितलं. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लातूरचे आहात का दादा? अंगद दादा, नमस्कार अंगद दादा. राजरतन, हॅलो राजरतन दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हॅलो सुपर बॅटमॅन, प्लीज जॉईन मी.
सिंधुदुर्ग कुठलं गाव तुमचं? राजेश दादा मी कुडाची आहे. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून दुपारचं लाईव्ह असतं माझं 1:15 वाजता, तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. विकास कशीत? हाय विकास दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मला आता इथं सगळ्यांची गावांची नावं माहिती नाही आहेत मंडळी, माफ करा मला इथं ना गावांची नावं नाही माहिती आहे. तनिष्का प्लीज चॅनलला जॉईन कर. अनुराग दादा म्हणते माझं गाव सांगा बरं. नाही दादा, माझ्या गावांची नावं नाही लक्षात आहेत. राजेश कदम कुडाळमध्ये कुठे? कुडाळमध्ये दादा माणगावला. मंडळी पटापट डबल टॅप करा यार, डबल टॅप तर करतच नाही आहात तुम्ही. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा लाईव्हला आणि छान छान कमेंट करा. डीबी साळुंके, हाय डीबी. अनुराग दादा बापरे, साईबाबांना विसरला का तुम्ही? मी शिर्डीवरून ताई. हो दादा, पण नावं एकाच तऱ्हेची नावं खूप असतात ना. आता अनुराग दादा, अनुराग तुमचं नाव आहे, अजून अनुराग म्हणून येतात दादा, मग मला नाही लक्षात राहत. आता मला सांगा, तुम्ही मला एकटीचं नाव तुम्हाला म्हणजे कळू शकतं, पण मला इथं एवढ्या जणांची नावं लक्षात राहायला पाहिजे ना दादा. एवढी पण मी स्ट्रॉंग नाहीये, मेमरी नाही, माफ करा मला. पण साईबाबांना कशी विसरेन दादा. दादू कांबळे, हॅलो नमस्कार दादू कांबळे, स्वागत आहे. सचिन दादा म्हणतात हाय सचिन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. क्रांतीताई म्हणतात लाईक केलं? हा केलं आहे. ओके क्रांतीताई, धन्यवाद. जेवलात ना तुम्ही? राजेश माणगाव आता खूप डेव्हलप झालं आहे. हो दादा, माणगाव खूप डेव्हलप झालं आहे, छान झालंय. सचिन दादा म्हणते जेवण झालं का ताई? हो सचिन दादा, जेवली मी. तुम्ही जेवलात का? आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर जॉईन व्हा. सचिन दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. क्रांतीताई तुम्ही तर येत नाही माझ्या लाईव्हला. क्रांतीताई काय असतं माहिती आहे, सकाळी 5:30 वाजता उठल्यापासून ते झोपेपर्यंत खूप म्हणजे कामं असतात ताई. त्यात मी फक्त माझ्या लाईव्हला वेळ काढते, आणि जेव्हा हातात मोबाईल असेल आणि जेव्हा कोणाचं असेल तर मी नक्की जाते. त्या दिवशी तुमचं जेव्हा माझ्या हातात मोबाईल होता तेव्हा मी नक्की आलेली तुमच्या लाईव्हला, बोलली तुमच्याशी. पण काय करू ताई, 2 मुली आहेत, त्यांना पण अभ्यासाचं पाहायचं असतं. त्यामुळे प्लीज ताई राग नका मानून घेऊ. जेव्हा मला नोटिफिकेशन येईल आणि माझ्या हातात मोबाईल येईल तेव्हा मी नक्की येईन. अनुराग दादा हा समजलं ताई. थँक्यू समजल्याबद्दल अनुराग दादा. क्रांतीताई तुम्ही अभिजित दादा म्हणजे माझं नाव अभिजित काळे, गाव लोणी, तालुका पराडा, जिल्हा धाराशिव. दादा एवढे माझा अभ्यासात पण माझं एवढं सगळं लक्षात नाही राहिलं. आता मी इथं काय लक्षात ठेवू? पण मी अक्कलकोटचेच मी म्हणणार तुम्हाला दादांना. उदय दादा म्हणतात ताई मुंबईला राहतेस का? नाही, मी जम्मूला राहते उदय दादा. अभिजित दादा ओके, आता राहील ना आठवणीत? नाही दादा, अभिजित दादा मी तुम्हाला अक्कलकोटचेच दादा असे म्हणणार. अभिदादा अक्कलकोटचे आहेत. बबलू कुमार स्वागत आहे आपलं, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोण आहे माणगावचा? मी आहे दादा माणगावची. कसमा देवाला योगेश्वरम, योगेश नेमार, जय खानदेश. काय चालू शे तुमंद्रे भी रोभी, काय आहे? स्वागत आहे दादा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी प्लीज डबल टॅप करा. क्रांती म्हणतायत मी जेवण केली. तुम्ही? राजेश दादा म्हणतायत मी 1997 मध्ये माणगावला जायचो दत्त मंदिर मध्ये. मग आता जात नाही का दादा? आता दत्त जयंती असणार आहे ना. मंडळी पटापट डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ताई मी ड्रायव्हर आहे, मला विचार. उदय दादा काय विचारू?
उद्या दादा मी काय विचारू तुम्हाला? मंडळी पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज सर्वांनी कोकणची माणसं साधी बोली या चॅनल जॉईन व्हा, सपोर्ट करा सर्वांनी. मंडळी छान छान कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. मंडळी पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. राजेश दादा म्हणतात आता गोव्याला राहतो ना त्यामुळे जायला मिळत नाही. ओके, गोव्याला राहता का मग? मंडळी पटापटा लाईव्हला कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला जॉईन व्हा, छान छान कमेंट करा. राजेश दादा म्हणताय एक दिवस या गोवा फिरायला. हो हो दादा नक्की येतो. काय जास्त लांब नाहीये, सिंधुदुर्गातून येतो नक्की येतो फिरायला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा. ताई तुमचं गाव कोणतं? मी लाईन चा ड्रायव्हर आहे तुझा भाऊ. मी लाईन म्हणजे काय? नेटवर्क प्रॉब्लेम होतोय काहीतरी त्यामुळे मेसेज पटकन येत नाहीये. अभिजित दादा म्हणतात थंडी आहे का तिकडे? हो अभिजित दादा थंडी आहे, खूप आहे थंडी. हो अभिजित दादा खूप थंडी आहे इकडे. उदय दादा ऑल इंडिया फिरतोय, जास्त करून घाटावर ताई फिरतोय. ओके उदय दादा तुम्ही कोकणातलेच आहात ना? बाय प्रीतिया झोपते ग जरा, पित्त चालवला कालच्या प्रकारांना. ओके ओके झोप झोप, आता मी पण लाईव्ह संपवणार आहे. ताई आवाज माका येईना. ओके उदय दादा तुम्ही कोकणातलेच आहात ना? कुडाळमध्ये राहता तुम्ही पण? तुमचं गाव कोणतं?
मग तुम्ही म्हणजे तुम्ही कोणत्या गाडीवर असता नक्की सांगा, म्हणजे आम्हाला कधी फिरायला वगैरे जायचं असेल तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकतो. चैत्री म्हणते, ताई तुझी तब्येत बरी नाही आहे का? अगं 2 दिवस जरा बरी नव्हती, आज जरा ठीक आहे. मंडळी पटापटा डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी आहे. मी महाडचा. हां हां, तुम्ही महाडचे आहात. ओके. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. कोकणची माणसं साधी भोळी हे लाईव्ह संपवते, कारण टायमिंग माझा चुकलाय लाईव्हचा आजचा. खूप उशिरा झालाय, त्यामुळे एवढ्यात माझं लाईव्ह संपतोच. तर आता चालू झालंय तर मी संपवते. काळजी घे ताई, लाईव्हला नाही आली तर आम्हाला करमत नाही. तुझ्याशी बोलल्याशिवाय मला चैन पडत नाही. चैत्राली येते येते, नक्की येते मी लाईव्हला. तर नक्की आपण लाईव्हला रोज बोलत जाऊ. तर मनस्वी काय करते नक्की सांगा. अभिजित, तुम्ही येताय का आम्ही येऊ भेटायला? दादा, माझा टायमिंग आला की मी सर्वांना भेटायला नक्की येणार आहे. मी एसिड कंपनीची गाडी चालवतो. ओके दादा, भारीच दादा, लय भारी दादा. गजानन दादा म्हणते, ताई आणि बसलेलो आहे, तू म्हणते मी लाईव्ह संपवते, हे बरोबर नाही आहे. नाही दादा, माझी पण 2 दिवस ना तब्येत ठीक नव्हती, पण आता मी ट्राय केला बाबा लाईव्ह घ्यायचा कालपासून. तर अचानक परत मी जर आजारी पडले तर लाईव्ह घेणार नाही मग. त्यामुळे आता थोडंसं मला आरामाची गरज आहे. तर तुम्ही माझे भाऊ आहात आणि बहिणीची काळजी तर करणार आहात. ताई महाडला आलीस की माका सांग. होय उदय दादा, नक्की सांगान मी तुमका लाईव्हवर. अभिजित दादा म्हणते, गावची यात्रा आहे, यात्रेसाठी या. हो दादा, येते येते. अभिजित दादा नक्की येते. मनस्वी येते आहे. ओके. बुम बुम फायर, हॅलो, कैसे हो? संध्याकाळी किती वाजता आहेस लाईव्ह करायला? चैत्राली, संध्याकाळी कदाचित मी नाही आज करणार, कारण यांची ड्युटी असल्यामुळे त्यांना टिफिन वगैरे द्यायचं असणार आहे. त्यामुळे आज नाही जमणार आहे लाईव्ह संध्याकाळचं. जेवलीस का ताई? हो चैत्राली, जेवली, मी जेवली. महाड डेपोत आलीस की माका बोल. ओके ओके. महाड डेपोत येते आणि दादांचं नाव सांगते. उदय दादा कळत म्हणाल. बाबासाहेब दादा म्हणते, कुठे राहता? मी कोकणात राहते दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. यार मला ना म्हणूनच कंटाळा येतो की तुम्ही बोलताय पण कोणी डबल टॅप मात्र करत नाही, जॉईन होत नाही चॅनलला, फक्त गप्पा मारता निघून जातं. त्यामुळे प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि उद्या 1:15 नक्की या लाईव्हला. बाय बाय, काळजी घ्या. गजानन दादा म्हणते, ताई तब्येतीची काळजी घेशील बरं का? हो हो दादा, नक्की घेते. काळजी घ्या आणि उद्याच्या लाईव्हला नक्की या. बाय बाय, टेक केअर. बाय चैत्राली, बाय गजानन दादा, बाय उदय दादा.